मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अर्जावर आमदार देवेंद्र भुयारांचा फोटो आहे. अंगणवाडी सेविका कडून मतदारसंघात अर्जांचं वाटप करण्यात येत आहे. भाजपसह काँग्रेस नेते विक्रम ठाकरे यांनी आक्षेप घेत तहसीलदारांकडे तक्रार केलेली आहे. देवेंद्र भुयार यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याचीही मागणी केली आहे. फोटो असलेले सर्व अर्ज तहसीलदारांनी रद्द केलेत, त्यामुळे देवेंद्र भुयार यांच्यावर आता कारवाई होणार का याकडे लक्ष लागलंय. ही योजनेचे पैसे मी माझ्या खिशातून देत आहे, तर हे सगळे मतदारसंघामध्ये आपले स्वतःचे फोटो छापून त्या ठिकाणी फॉर्म वाटलेले आहे आणि त्या संदर्भात आम्ही सन्माननीय तहसीलदाराकडे जेव्हा तक्रार घेऊन गेलो तर तहसीलदारांनी सुद्धा एक प्रसिद्धी पत्रक काढून या प्रकारचे फॉर्म कोणी त्या ठिकाणी भरू नये आणि जे महाराष्ट्र शासनाने जे पोर्टलवर फॉर्म टाकलेले आहे तेच फॉर्म त्या ठिकाणी भरावे आणि तेच फॉर्म त्या ठिकाणी वैध त्या ठिकाणी राहतील. त्यांनी सुद्धा एक पत्रक आणि एक व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी काढलेला आहे.